हाय फ्रेंड्स, ऑल थिंग्स रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। तर आज मी तुम्हाला गावाकडच्या पद्धतीचं जुन्या पद्धतीचं असं तिखट लिंबाचं लोणचं कसं करायचं ते दाखवणार आहे। अप्रतिम लोणचं होतं, जेवणाची चव वाढवतं असं हे लोणचं आहे। तर चला तर सुरुवात करूया व्हिडिओला। तर इथे मी घेतलेले आहेत 1 किलोचा आकाराची लिंब। तर लिंब ताजे व फ्रेश असावेत, बघू शकता एकदम मस्त असे पिवळसर लिंब घ्यायचे आहेत आपल्याला, हिरवे अजिबात घ्यायचे नाहीयेत। तर इथे मी स्वच्छ धुवून हे कोरडे केलेले आहेत। त्यानंतर इथे मी हे उकळायला पाणी ठेवलेलं आहे। तर त्यासाठी मी अर्धा पॅन पाणी ठेवलेलं आहे। तर उकळी येण्यासाठी मी लवकर ठेवलेलं आहे। तर इथे आपण उकळी आले का नाही ते पाहूया। तर इथे उकळी आलेली आहे। त्यानंतर हे लिंब आपल्याला यामध्ये डीप करायचे आहेत। तर चला तर डीप करून घेऊया। तर अशा प्रकारे आपण हे लिंब उकळायला टाकूया। तर हे कशी आणि किती वेळ उकडायचे हे सांगते। तर हे आपल्याला 6 ते फक्त 5 मिनिटं हे लिंब उकळून घ्यायचे आहेत। खूप वेळ असं उकळून घ्यायचं नाहीये, 5 ते 6 मिनिटं बस झालं। तर हे मी आता झाकून ठेवत आहे। तर याला झाकण लावून ठेवल्याच्या नंतर आपण याला मीडियम गॅसवर ठेवू शकतो। तर इथे बघू शकता एकदम मस्त हे स्टीम होत असलेले वर्ण दिसत आहेत। तर हे 5 मिनिटाच्या नंतर 5 ते 6 मिनिटाच्या नंतर आपल्याला हे बघायचं आहे की उकडलेत का नाही। तर इथे मी यावरला झाकण काढून घेत आहे। तर बघू शकता एकदम अप्रतिम असा याचा वास सुटलेला आहे महत्त्वाचं म्हणजे, आणि एकदम सुंदर असं लोणचं होणार आहे याची खात्री पटलेली आहे। कारण मस्त वास आणि एकदम छान अशी स्टीम होऊन हे उकडलेले आहेत, बघू शकता। आणि याला छिद्र सुद्धा अशी पडलेले आहेत। आपण यातलं पाणी काढून घेतलेलं आहे। ज्यावेळेस आपण खाली उतरलं त्यावेळेस आपण चाळणीमध्ये टाकून यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि लिंब आपण एकीकडे केलेले आहेत। तर आता मी याच्या छोट्या छोट्या फोडी करत आहे। तर प्रत्येक लिंबाला छोटे छोटे छिद्र पडतात। ज्यावेळेस आपण उकडवून खाली घेतो त्यावेळेसच आपण समजून जायचं आहे की हे छान उकडलेले आहेत। तर हे मी फोडी करून घेतलेले आहेत, बघू शकता। आपण 2 ते 3 अशा फोडी करून घेऊ शकतो जशा आपल्याला आवडतात तशा। तर यातलं मी जास्तीचं पाणी किंवा लिंबाचा रस असतो तो मी काढलेला आहे आणि ज्या बिया असतात त्याही मी काढलेल्या आहेत। तर आता आपण हे एकीकडे एका बाउलमध्ये घेतलेलं आहे करून। त्यानंतर इथे मी घेतलेला आहे 1 चमचा मेथ्या, बघू शकता चमचाभर आपण मेथ्या घेतलेल्या आहेत। त्यानंतर मी लवंगा घेतलेल्या आहेत, एक अर्धा चमचा किंवा 10 ते 15 लवंगा असतील, खूप झालं। त्यानंतर 10 मिरे घेतलेले आहेत। तर इथे मी एक पॅन ठेवून त्यामध्ये तेल टाकत आहे। तेल मी 5 ते 6 चमचे तेल टाकलेलं आहे, तुम्ही जास्तही यापेक्षा टाकू शकता। तर इथे मी त्यानंतर मेथ्या टाकलेल्या आहेत, यामध्ये मेथ्या आणि लवंगा बघू शकता। त्यानंतर आपल्याला आता गॅस मीडियम ठेवून किंवा बंद करून हे परतून घ्यायचं आहे। मीडियम गॅसवरच हे करायचं आहे, एकदम मीडियम ठेवायचं आहे किंवा बंदच केला तरीही चालेल। तर हे मी छान असं परतून घेते, बघू शकता मिरे, लवंगा आणि मेथ्या यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत। त्यानंतर मी टाकणार आहे यामध्ये लाल तिखट। तर लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता। तर आता मी पूर्णपणे गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर मी लाल तिखट यामध्ये मिक्स करून घेणार आहे। तर चला तर आपण लाल तिखट घालूया। तर हे छान असं परतून झालेलं आहे, एकदम मस्त कलर आलेला आहे आणि एकदम छान असा वास येत आहे। तर त्यानंतर इथे मी घालत आहे लाल तिखट। लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायचं आहे। तर इथे मी 2 ते 3 चमचे, खूप झालं असं लाल तिखट घालायचं आहे। तर मी इथे 2 चमचे घातलेलं आहे बरोबर। तर लाल तिखट हे खूप तिखट असल्यामुळं मी जास्त नाही घातलेलं। त्यानंतर मी इथे घालत आहे एक अर्धा चमचा हळद। तर इथे तुम्ही 1 चमचाही घालू शकता किंवा तुम्ही जास्त लिंब असतील तर तुम्ही हे मसाला जास्त करू शकता, जर तुम्ही 2 किलोचं लोणचं घालत असाल तर अशा प्रकारे इथे मी घालत आहे मीठ चवीनुसार। तर मीठ आपल्याला थोडं जास्तीचं किंवा तोंड भरून असावं असं टाकायचं आहे, कारण त्यामुळे लोणचं सुद्धा टिकतं आणि एकदम छान लोणचं अप्रतिम लागतं यामुळे। तर अशा प्रकारे इथे आपण मीठ टाकून झालंय। त्यानंतर इथे मी घालत आहे लिंब। आपण जे लिंब काढून घेतलेले आहेत ते आता आपल्याला हे छान असा मसाला परतल्याच्या नंतर लिंब घालून घ्यायचे आहेत यामध्ये, जे आपण फोडी करून घेतलेले आहेत। आता गॅस पूर्णपणे बंद आहे, बंद गॅसवर हे मी सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहे। तर आता आपण चला तर हे मिक्स करून घेऊया। एकदम अप्रतिम होतं आणि 1 दिवसातच हे एकदम छान असं मुरलं जातं लोणचं आणि आपल्याला दुसऱ्या दिवशीच खायलाही मिळतं।
त्यामुळे झटपट होणारं लोणचं आहे, खूप सोपं लोणचं आहे। जे नवीन घालणारे आहेत किंवा ज्यांनी पहिल्यांदाच लोणचं करणार आहेत किंवा केलंच नाही कधी, त्यांच्यासाठी ही खूप सोपी रेसिपी आहे। या सीझनमध्ये तुम्ही हे लोणचं नक्की करा, एकदम सुंदर लोणचं आहे आणि जेवणाची चव वाढवणारं लोणचं आहे, अप्रतिम लागतं, यात काहीच हे नाही, त्यामुळे तुम्ही नक्की करा। इथे आपली रेसिपी तयार झालेली आहे, बघू शकता एकदम सुंदर असं झालेलं आहे। तर हे मी एक दिवस असं मुरण्यासाठी ठेवणार आहे व दुसऱ्या दिवशी आपल्याला बर्नीमध्ये भरून ठेवायचं आहे। एकदम अप्रतिम होतं आणि खायला सुंदर लागतं, त्यामुळे नक्की करा। रेसिपी कशी झाली ते नक्की सांगा। आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा। नवीन रेसिपी घेऊन भेटूया, तोपर्यंत बाय बाय।